मास्टरिंग ब्रेन अँड माइंड सिक्रेट्स या सेमिनारसाठी तुम्ही रजिस्टर केलं त्याबद्दल तुमचं अगदी मनपूर्वक अभिनंदन. कारण तुमच्या आजपर्यंतच्या आयुष्यभरामधला हा जर्नी, या जर्नीमध्ये या वर्कशॉपच्या माध्यमातून आता एक व्हॅल्यू ॲड केली जाणार आहे आणि या व्हॅल्यू ॲडिशनची तुम्ही निवड केली आणि खरंच आजपर्यंत या वर्कशॉपच्या या सेमिनारच्या माध्यमातून शेकडो लोकांनी आपल्या लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन आणलेले आहेत आणि असाच बदल आता तुमच्या लाईफमध्ये घडणार आहे. सो इथून पुढे या बदलांपर्यंत, या बदलांच्या स्वागतासाठी सज्ज राहा, तयार राहा. आपण लवकरच भेटूयात. आपल्या भेटीपर्यंत तुमचा मेल बॉक्स, तुमचे मेसेज बॉक्स पाहत राहा. अधिक इन्फॉर्मेशन्स तुम्हाला मिळत राहत आहेत. सो सेमिनारपर्यंत आमच्याशी कनेक्टेड राहा. आमच्याकडून वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन भेटत राहील. सो पुन्हा एकदा तुमच्या या लाईफ चेंजिंग अशा सेमिनारच्या निवडीसाठी तुमचं अभिनंदन. सो थँक यू व्हेरी मच. स्टे ट्यून.